नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माइंडफुल चॅनलमध्ये परत आपले एक दोस्त स्वागत आहे. बघा, आत्ता जी भरती आहे ती आहे किंग एडवर्ड्स मेमोरियल हॉस्पिटल. ही जी आहे पुण्यामध्ये आहे आणि फेमस हॉस्पिटल आहे, त्याला केम्स हॉस्पिटल म्हणतात. तर याच्यासाठी जी टोटल नवीन पदे निघालेली आहेत ती आहे 34 पदे आहे. डॉक्टरसाठी ही पदे आहे आणि इतर पदे जी आहेत ते आपण जाणून घेऊत. तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी जर अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकन याला प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. बघा, केम्स हॉस्पिटल रास्तापेठ पुणे हा त्यांचा ॲड्रेस आहे. तर तुम्हाला डायरेक्ट इंटरव्ह्यू होणार आहे 18 म्हणजे आजपासून ते 31 जुलैपासून होणार आहे, म्हणजे 18/6 ते 31/7 आहे. तर ही जी आहे मंडे टू सॅटर्डे होणार आहे 10 ते 4 वाजच्या दरम्यान, या दरम्यान जे आहे ते इंटरव्ह्यू होणार आहे. तर डिपार्टमेंट आहे आणि पोस्ट आहे. तर ICU आणि ICCU रजिस्ट्रारची पोस्ट आहे, त्याची वॅकेन्सी जी 8 आहे. क्वालिफिकेशन जे लागणार आहे ते MD किंवा DNB लागणार आहे, ठीक आहे. मेडिसिनसाठी जे आहे पोस्ट, ती जे सिनियर रेसिडेंट एक पोस्ट आहे, MD किंवा DNB लागणार आहे. तसेच सर्जनसाठी 2 पोस्ट आहे, MD किंवा DNB लागणार आहे सर्जरी. तसेच कार्डिओ OT जे ऑपरेशन थिएटर एक पोस्ट आहे, MD किंवा DNB ॲनेस्थेसिया. तसेच जे आहे ऑब्स्टेरिक याच्यासाठी जे आहे ती 2 पदे आहे, MD आणि DNB. त्याच्यानंतर ICU ICCU HDO कॅज्युलिटी याच्यासाठी जे मेडिकल ऑफिसर आणि क्लिनिकल असिस्टंट याचे जे पद आहे ते आहे 20. याचे जे काही क्वालिफिकेशन लागणार आहे ते हे MBBS किंवा BHMS किंवा BAMS विथ 1 किंवा 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे इन क्रिटिकल केअर युनिट म्हणजे ICU, ठीक आहे. याच्यासाठी तर बघा, तुम्हाला जर आणखी डिटेल याच्या संदर्भात पाहिजे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 02066037 3662. तर दुसरा नंबर जो आहे तो आहे 02026211732. तसेच तिसरा नंबर पण आहे 02026217406. तसेच चौथा नंबर पण आहे 02066077406. अशा प्रकारे हे जे आहे हे केम्स हॉस्पिटलचे लँडलाईन नंबर आहेत, तुम्ही जाऊन त्याला कॉल करू शकता. आणि जी तुम्हाला आणखीन डिटेल्स कशा संदर्भात किंवा कुठली अडचण आली असेल तुम्ही तर डायरेक्ट कॉल करून त्यांना विचारू शकता. हे जे एक्सपिरियन्स जे असणार आहे जास्त एक्सपिरियन्स, तर त्यांच्यासाठी प्रेफरन्स असणार आहे. सॅलरी जी आहे ती तुमच्या एक्सपिरियन्सनुसार मिळणार आहे आणि ईमेल ID त्यांना दिले आहे, तर ईमेल ID पण तुम्ही मेल पण करू शकता. बघा, academics@kemshospital.org या मेल ID वर तुमची जे काही क्वेरी असेल किंवा काही विचारायचं असेल, तर फोन नंबर पण आहे आणि ईमेल ID पण आहे, दोन्ही बोथ ऑफ तुम्ही कम्युनिकेशन करू शकता त्यांच्यासोबत. धन्यवाद.